वेलकम स्टूडेंट्स, लास्ट लेक्चरमध्ये आपण प्लॅसेंटा फॉर्मेशन हा भाग कंप्लीट केला होता आणि आपण पाहत होतो दॅट इज पार्चुरेशन स्टेप्स, ॲक्ट ऑफ डिलिव्हरी जी आहे हा भाग आपण पाहत होतो. त्यामध्ये आपण पाहिलं की फुल टर्म किंवा जेस्टेशन पिरियड कंप्लीट झाल्यानंतर फिटसमध्ये होणारे जे काही हॉर्मोनल चेंजेस आहेत आणि त्यामुळं मॅटर्नल ब्लडमध्ये सुद्धा जे काही हॉर्मोनल बदल होत राहतात त्यामुळं युटरसमध्ये फोर्सफुल कॉन्ट्रॅक्शन्स तयार होत असतात. जसं फिटसमध्ये तयार होणारे हॉर्मोन्स म्हणजे ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉपिक हॉर्मोन आणि कॉर्टिकोस्टिरॉइड हॉर्मोन, हे जे दोन हॉर्मोन्स आहेत यांची त्यांच्या ब्लडमध्ये लेवल वाढते आणि त्यामुळं मदरच्या ब्लडमध्ये सुद्धा इस्ट्रोजन प्रोजेस्टेरॉनची लेवल कमी होऊन ऑक्सिटोसिन हॉर्मोनची लेवल वाढते आणि या सगळ्यांचा नेट रिझल्ट म्हणून युटरसचे जे मस्क्युलर स्ट्रक्चर आहे दॅट इज मायोमेट्रियम यामध्ये फोर्सफुल कॉन्ट्रॅक्शन्स हे स्टार्ट होतात, ज्यामुळं फुल टर्म किंवा फुल्ली डेव्हलप्ड जो काही फिटस आहे, बेबी आहे, तो आता बाहेर टाकला जातो अँड दॅट स्टेप इज कॉल्ड ॲज पार्चुरेशन. पार्चुरेशन इज कम्प्लिटेड इन 3 स्टेजेस, डायलेशन स्टेज, एक्सपल्शन स्टेज अँड आफ्टर बर्थ स्टेज. तर त्यापैकी पहिली स्टेज आपण पाहू, डायलेशन स्टेज. इट इज द फर्स्ट स्टेज ऑफ पार्चुरेशन, पहिली स्टेप आहे. द स्टेज लास्ट फॉर फ्यू हावर्स, काही तासांकरता ही फेज असते. युटराईन कॉन्ट्रॅक्शन्स बिगेन्स फ्रॉम टॉप अँड फोर्सिंग द बेबी टुवर्ड्स द सर्विक्स. आता यामध्ये आपण आत्ताच पाहिलं की इस्ट्रोजन प्रोजेस्टेरॉनची लेवल कमी झालेली आहे आणि ऑक्सिटोसिन या हॉर्मोनची लेवल वाढलेली आहे आणि हा ऑक्सिटोसिन युटरसच्या मसल्सवर काम करतो, त्यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्शन्स तयार करतो आणि हे कॉन्ट्रॅक्शन युटरसच्या टॉप भागापासून लोअर भागाकडे ट्रान्सफर केले जात असतात, ज्याचा परिणाम म्हणून बेबी हे सर्विक्सकडे फोर्सफुली पुश केल्या जात असते. आता सर्विक्स हा भाग युटरसचा खालचा भाग आहे, जिथून आता वजनाद्वारे त्याला बाहेर पडायचं आहे, तर त्या भागाकडे बेबी हे फोर्सफुली डिसेंड केल्या जाते किंवा ढकलल्या जाते. द कॉन्ट्रॅक्शन्स आर अकंपनाईड बाय पेन दॅट इज कॉज्ड बाय कॉम्प्रेशन ऑफ ब्लड व्हेसल्स. आता जेव्हा युटरसचं कॉन्ट्रॅक्शन चालू आहे तर त्याच वेळेला त्यामध्ये असणाऱ्या ज्या ब्लड व्हेसल्स आहेत या पण दाबल्या जातात आणि ज्यामुळं लेबर पेन हे तयार होत असते. युटेराईन कॉन्ट्रॅक्शन्स बिकम स्ट्रॉंगर अँड स्ट्रॉंगर, ऑक्सिटोसिनची लेवल वरचेवर वाढत जाते आणि युटरसचे जे कॉन्ट्रॅक्शन्स आहेत हे स्ट्रॉंगर होत जातात. ॲज बेबी इज पुश्ड डाऊन इट्स हेड कम टू लाय अगेन्स्ट सर्विक्स. आता यामुळे बेबी जे आहे हे खाली ढकलल्या चाललं आहे आणि हे ढकलल्या जात असल्यामुळं त्याचं जे हेड आहे, डोक्याचा जो भाग आहे, हा सर्विक्स रिजनपर्यंत पोहोचतो. नाउ सर्विक्स गेट डायलेटेड. आता युटरसचे कॉन्ट्रॅक्शन वाढत असताना युटरस असा प्रयत्न करायला आहे की बेबीला ते बाहेर ढकलायचं आहे, मग अशा वेळेस सर्विक्स क्लोज असून चालेल का? नाही, तर सर्विक्सलासुद्धा डायलेट व्हावं लागेल. अँड व्हजायना इज ऑल्सो डायलेटेड, आणि त्याचाच परिणाम म्हणून व्हजायना हा जो भाग आहे हासुद्धा काय केला जातो, डायलेट होत जातो. द स्टेज एंड्स इन रप्चरिंग ऑफ एमनिओटिक मेम्ब्रेन ऑफ द फिटस. आपण पाहिलं होतं की एक्स्ट्रा एम्ब्रियॉनिक लेअरमध्ये जी एमनिओटिक कॅव्हिटी तयार होते, एमनिऑन आणि कोरिऑन ह्या ज्या दोन लेअर आहेत ज्यांच्यामध्ये एमनिओटिक फ्लूड प्रेझेंट आहे आणि फिटस हे त्या ठिकाणी सेफ ठेवलेलं असतं आहे, तर ती एमनिओटिक कॅव्हिटीची जी मेम्ब्रेन आहे ती काय होते, रप्चर होते आणि एमनिओटिक फ्लूड त्याच्यामधून बाहेर यायला स्टार्ट होते. दिस इज द एंड ऑफ फर्स्ट डायलेशन स्टेज. बघा या ठिकाणी फेजेस, इनिशियल फेज आणि ॲक्टिव्ह फेज. इनिशियल म्हणजे लेटंट फेज, का? कारण आता ही डायलेशनची फेज ही काही तासांकरता आहे, त्याच्यामुळं यामध्ये युटरस हे प्रिपेअर करत राहतं आहे पार्चुरेशनच्या स्टेपसाठी. बघा फिटस आहे ज्याचं हेड हे सर्विक्स रिजनकडे ढकलल्या चाललं आहे, अम्बिलिकल कॉर्ड आहे, परंतु सर्विक्स आणि व्हजायना हे दोन्ही भाग आणखी डायलेट झालेले नाहीत. मग ॲक्टिव्ह फेजमध्ये काय होतं आहे, युटरसचे कॉन्ट्रॅक्शन्स हे टॉपकडून सर्विक्सकडे या डायरेक्शनमध्ये राहतात, तर हेड हे आणखी खाली ढकलल्या जाते, सर्विक्समध्ये ते पॅक बसते आणि
सर्विक्स आणि वजायना हे जे दोन्ही भाग आहेत हे आता पहिलेपेक्षा डायलेट होतात, जेणेकरून त्या ठिकाणाहून ते बेबी, त्याचं हेड, हे सगळं मटेरियल बाहेर टाकल्या जावं. आता या स्टेजच्या एंडला ॲम्निऑटिक जे काही कॅव्हिटी आहे ती रप्चर होते आणि ॲम्निऑटिक फ्लुइड हे त्या ठिकाणाहून बाहेर पडतं आहे, जे सर्विक्स आणि वजायना या दोन्ही भागाचं लुब्रिकेशन करते आहे की जेणेकरून फिटस हे जोरदार किंवा सरळ मार्गाने बाहेर टाकल्या जाव. त्यानंतर आहे सेकंड स्टेज, दॅट इज द एक्सपल्शन स्टेज. एक्सपल्शन म्हणजे आता बाहेर फेकण्याची क्रिया. इट इज सेकंड स्टेज अँड इट टेक्स 20 to 60 minutes. आता पहिली फेज ही काही तासांकरिता होती, तर एक्सपल्शन फेज ही काही तासांकरिता न चालता ती 20 to 60 minutes कंटिन्यू केल्या जाते. द युटेराईन अँड ॲबडॉमिनल कॉन्ट्रॅक्शन बिकम स्ट्रॉंगर. आता या फेजमध्ये सर्विक्स डायलेट झालं आहे, वजायना डायलेट झालं आहे, आता बेबी हे थोड्या कॉन्ट्रॅक्शनने जोरदार बाहेर फेकल्या जाईल. मग त्यासाठी युटरसच्या मसल्स तर कॉन्ट्रॅक्ट होतातच, परंतु याला मदत म्हणून ॲबडॉमिनच्या ज्या काही मसल्स आहेत यांच्यामध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्शन्स होतात आणि या दोघांचा नेट रिझल्ट म्हणून काय होतं आहे, द फिटस पासेस आउट थ्रू सर्विक्स अँड वजायना विथ द हेड इन फॉरवर्ड डायरेक्शन. दॅट इज इन नॉर्मल डिलिव्हरी. नॉर्मल डिलिव्हरी जी आहे याच्यामध्ये काय होतं आहे, ॲबडॉमेन आणि युटरसचे कॉन्ट्रॅक्शन्स वाढले, सर्विक्स वजायना डायलेट झाला आहे आणि यामुळे फिटस, पर्टिक्युलरली त्याचा कोणता भाग हा सुरुवातीला येतो, हेड रिजन जो आहे हा सर्विक्स आणि वजायनामधून बाहेर फेकला जातो. नाऊ द अम्बिलिकल कॉर्ड इज टाईड. आता या फेजमध्ये फिटस बाहेर पडला आहे परंतु प्लॅसेंटा ही आतच आहे आणि ह्या दोघांचं जे कनेक्शन आहे ती अम्बिलिकल कॉर्ड ही काय केली जाते, बेबी बाहेर आल्याबरोबर ती टाय केली जाते, तिला बांधलं जातं अँड दॅट इज कट ऑफ. बेबीची जी काही अम्बिलिकस आहे त्या अम्बिलिकसच्या जवळून हा जो अम्बिलिकल कॉर्ड आहे हा काय केला जातो, दोन्हीकडून आधी त्याला क्लॅम्प केलं जातं, बांधलं जातं आणि नंतर कट घेतला जातो. बांधण्याचा पर्पज काय, कारण जर डायरेक्ट कट घेतला तर जे काही ब्लड आहे ते त्या फिटसच्या शरीरातलं ब्लड हे अम्बिलिकल ज्या आर्टरी आणि व्हेन्स आहेत त्यांच्याद्वारे ते बाहेर पडेल आणि तसं होऊ नये म्हणून अगोदर अम्बिलिकल कॉर्ड ही दोन ठिकाणी बांधल्या जाते फिटसच्या ॲबडॉमिनल साईडकडून आणि नंतर त्या दोन लॅगेचरमध्ये बांधलेल्या ठिकाणातून एक कट घेतला जातो आणि आता बेबी हे संपूर्णतः मदरपासून फ्री आहे. जोपर्यंत अम्बिलिकल कॉर्ड ही कट केली जात नाही तोपर्यंत बेबी हे मदरशी अटॅच आहे, कारण दॅट इज अटॅच्ड टू द प्लॅसेंटा आणि त्यामुळे त्याला कम्प्लीट सेपरेट करण्यासाठी अगोदर अम्बिलिकल कॉर्ड हा कट केला जातो आणि बेबी हे एक्सपल्शन स्टेजमधून बाहेर टाकल्या जाते. थर्ड स्टेज इज आफ्टर बर्थ स्टेज. दिस इज द थर्ड स्टेज ऑफ पार्चुरेशन, शेवटची स्टेज आहे. दिस प्रोसेस हॅपन्स विद इन 10 to 45 minutes आफ्टर डिलिव्हरी. फिटस बाहेर पडल्यानंतर साधारणतः 10 to 45 minutes ही फेज कम्प्लीट केल्या जात असते. आफ्टर द डिलिव्हरी ऑफ बेबी प्लॅसेंटा सेपरेट फ्रॉम द युटरस अँड इट इज एक्सपेल्ड आउट ॲज आफ्टर बर्थ ड्यू टू सिव्हिअर कॉन्ट्रॅक्शन्स ऑफ युटरस. आता एक्सपल्शन स्टेजमध्ये फक्त फिटस हा बाहेर पडलेला आहे, आणखी प्लॅसेंटा, अम्बिलिकल कॉर्ड, ब्लड आणि जे काही एक्स्ट्रा मटेरियल आहे हे सगळं किंवा एक्स्ट्रा एम्ब्रियॉनिक लेअर्स हा सगळा जो भाग आहे आणखी हा युटरसमध्ये प्रेझेंट आहे. मग हळूहळू तोसुद्धा मदरच्या एंडोमेट्रियमपासून डिटॅच व्हायला लागतो, सेपरेट व्हायला लागतो आणि हे घटकसुद्धा बाहेर पडावेत यासाठी युटरसमध्ये आणखी कॉन्ट्रॅक्शन्स हे चालूच असतात आणि त्या कॉन्ट्रॅक्शनचा परिणाम म्हणून प्लॅसेंटा, अम्बिलिकल कॉर्ड किंवा एक्स्ट्रा एम्ब्रियॉनिक मेम्ब्रेन हा सगळा जो भाग आहे हा युटरसच्या बाहेर डिलिव्हरीनंतर म्हणजे बेबी एक्सपल्शनची फेज झाल्यानंतर, बेबी बाहेर पडल्यानंतर हे सगळे मटेरियल बाहेर टाकल्या जातं आहे आणि म्हणून या फेजला आफ्टर बर्थ स्टेज असं म्हणतात. आफ्टर बर्थ का, कारण अगोदर फिटस हे बाहेर पडते, फिटसचा बर्थ होतो, त्या बेबीचा बर्थ होतो आणि नंतर हे सगळं मटेरियल हे बाहेर टाकल्या जाते म्हणून या स्टेजला म्हणायचं आफ्टर बर्थ स्टेज. आणि ही स्टेज झाल्याशिवाय पार्चुरेशन हे कम्प्लीट होत नाही. फक्त फिटस बाहेर पडला म्हणजे पार्चुरेशन किंवा डिलिव्हरी झाली का, नाही,
हे सगळं मटेरियल, प्लॅसेंटा, अम्बिलिकल कॉर्ड, एक्स्ट्रा एम्ब्रियॉनिक मेम्ब्रेन, हे सगळे घटक जोपर्यंत पूर्णतः युटरसच्या बाहेर पडत नाही तोपर्यंत पार्चुरेशन हे कंप्लीट होत नाही. सो इन दिस वे इन थ्री स्टेजेस द स्टेज ऑफ पार्चुरेशन इज कम्प्लीटेड अँड ड्यू टू हार्ड फिजिकल ॲक्टिव्हिटीज. आता या पार्चुरेशन स्टेपमध्ये एक्स्ट्रा स्ट्रेनफुल फिजिकल ॲक्टिव्हिटीज ह्या मदरला कराव्या लागतात आणि त्यामुळं या स्टेजला लेबर असंही म्हटलं जातं. सो दिस इज ऑल अबाउट पार्चुरेशन. नेक्स्ट इज द लॅक्टेशन. आता फिटस तयार आहे, बरोबर आहे, परंतु आता या फिटसचं न्यूट्रिशन करणं आवश्यक आहे. जोपर्यंत हा फिटस मदरच्या शरीरात होता तोपर्यंत ह्याचं न्यूट्रिशन प्लॅसेंटा अम्बिलिकल कॉर्डद्वारे चालत होतं, परंतु आता हे बेबी जेव्हा बाहेर पडलं तेव्हा ह्याच्या न्यूट्रिशनसाठी जी स्टेप आहे दॅट इज लॅक्टेशन. मॅमरी ग्लँड्स ऑफ फिमेल स्टार्ट प्रोड्युसिंग मिल्क ॲट द एंड ऑफ प्रेग्नन्सी बाय द प्रोसेस ऑफ लॅक्टेशन. आता फिमेलमध्ये आपण पाहिलं होतं सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्समध्ये मॅमरी ग्लँड्स ह्या वेल डेव्हलप्ड असतात आणि ॲज कम्पेअर टू मेल यांची डेव्हलपमेंट ही फिमेलमध्ये जास्त होते आणि तिचा महत्त्वाचा जो रोल आहे तो आहे आफ्टर बर्थ ऑफ द बेबी. आणि त्यामुळं ॲट द एंड ऑफ प्रेग्नन्सी मिल्क तयार होणं हे आवश्यक आहे आणि त्यासाठी या ज्या मॅमरी ग्लँड्स आहेत यांच्यामध्ये मिल्क हे तयार केलं जातं ॲट द एंड ऑफ प्रेग्नन्सी. बरोबर आहे, फ्रॉम स्टार्टिंग ऑफ प्रेग्नन्सी गरज आहे का? नाही, ॲट द एंड ऑफ प्रेग्नन्सी पार्चुरेशनच्या वेळेस त्याची गरज आहे, त्यामुळं लॅक्टेशन ही प्रोसेस ॲट द एंड ऑफ प्रेग्नन्सी होत असते. देन प्रोडक्शन ऑफ मिल्क इज अंडर कंट्रोल ऑफ प्रोलॅक्टिन हॉर्मॉन. लॅक्टेशनसाठी किंवा मिल्क प्रोडक्शनसाठी महत्त्वाचा जो हॉर्मॉन आहे तो कोणता आहे? प्रोलॅक्टिन. लॅक्टेशन इज इम्पॉर्टंट फॉर फीडिंग द न्यूबॉर्न बेबी. न्यूबॉर्नचं न्यूट्रिशन हे लॅक्टेशनवर अवलंबून असतं. तर एक टर्म बघूत, कोलेस्ट्रम, द फ्ल्यूड सिक्रेटेड बाय मॅमरी ग्लँड्स सून आफ्टर द चाइल्ड बर्थ इज कॉल्ड ॲज कोलेस्ट्रम. मॅमरी ग्लँडमधून मिल्क येण्याच्या अगोदर चाइल्ड बर्थ झाल्याबरोबर जे काही फ्ल्यूड सिक्रेट केलं जातं दॅट इज कॉल्ड ॲज कोलेस्ट्रम. इट इज स्टिकी अँड यलो फ्ल्यूड. हे तुलनेनं कसं आहे, स्टिकी आहे आणि ह्याचा कलर मिल्कसारखा व्हाईट नसून इट इज स्लाइटली यलोइश. इट कंटेन्स प्रोटीन्स, लॅक्टोज अँड मदर्स अँटीबॉडीज लाईक IgA. आता हे कोलेस्ट्रम खूप आवश्यक आहे कारण यामध्ये प्रोटीन्स आहेत, लॅक्टोज आहे आणि महत्त्वाचे ज्याच्यामुळं डिफेन्स मेकॅनिझम ही त्या बेबीची स्ट्रॉंग बनते ते म्हणजे अँटीबॉडीज आहेत. IgA टाईपच्या अँटीबॉडीज ह्या कोलेस्ट्रममध्ये प्रेझेंट असतात अँड दीज अँटीबॉडीज हेल्प इन डेव्हलपिंग रेझिस्टन्स फॉर द न्यूबॉर्न बेबी ॲट द टाईम वेन इट्स ओन इम्युन रिस्पॉन्स इज नॉट फुल्ली डेव्हलप्ड. कारण जन्माबरोबर त्या बेबीमध्ये इम्युन सिस्टीम ही एकदम स्ट्रॉंग आहे का? नाही. आणि त्यामुळं वेगवेगळ्या इन्फेक्शनपासून बचाव करण्यासाठी मदरच्या शरीरात तयार होणाऱ्या रेडीमेड अँटीबॉडीज या कोलेस्ट्रमद्वारे IgA फॉर्ममध्ये त्या बेबीला पुरवल्या जात असतात अँड द फॅट कंटेंट इज व्हेरी लो. त्यामध्ये प्रोटीनचं कंटेंट हे जास्त आहे, फॅटचं कंटेंट हे तुलनेनं कमी आहे. सो हेअर आर सम क्वेश्चन्स, सॉल्व देम अँड थँक्यू.